इखती बुरुज इथे खाली होतं आणि इथून द्वार दिसतो जायला. ह्या बाजूला सगळी तटबंदी आहे, मधून आपल्याला चालायचं आहे. हे पडक्या वाड्याचे अवशेष आहेत. तर कदाचित त्या काळात महाराज इथे निवास वगैरे करत होते असतील. संजीवनी माची आहे आणि ही पसरलेली तटबंदी. आत्ताच आपण ह्या बुरुजावरती देखील जाऊन आलेलो आहोत. हा रस्ता सरळ तोरणाला जातो. तर इथे खाली जायला माचीसाठी रस्ता आहे. जेवढं होईल तेवढं आत जाईन मी. आतमध्ये कोणता प्राणी वगैरे पण असण्याची शक्यता आहे. हत्तीचा फेस दिसतो, ते बुरुज आहे. नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण राजगड किल्ल्याचा बेस विलेजपासून ट्रेकला सुरुवात करून 3 द्वार पार केले व बाले किल्ला एक्सप्लोर करून अनेक पुरातन वास्तू देखील पाहिल्या. जर तो व्हिडिओ नसेल पाहिला तर वर आय बटनवर तुम्हाला त्याची लिंक भेटून जाईल. या व्हिडिओमध्ये आपण राजगड किल्ल्यावरील संजीवनी माची पूर्णपणे एक्सप्लोर करणार आहोत. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. किल्ले राजगड, हिंदवी स्वराज्यांची राजधानी, गडांचा राजा, राज्यांचा गड. तर मगाशी आपण ह्या साईडनी वर जाऊन बाले किल्ला व बऱ्याच गोष्टी पाहून आलो. तर हे संजीवनी माची एक्सप्लोर करायचं बाकी होतं, तर येताना करूया असं ठरलेलं. सायली पुढे गेलेली आहे, मी पाठवून जातोय. राजगड हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र. बुलंद, बेलाग आणि बळकट राजगड आजही आपल्याला हिंदू स्वराज्यांची गवाही देत उभा आहे. संजीवनी माचीचा हा रस्ता आहे, खूप नॅरो आहे. म्हणजे या साईडला झाडं पण आहेत, कुठे कुठे अशी मध्ये मोठी मोठी झाडं येतात. त्या झाडामुळे तुम्ही या साईडला जास्ती जायचा प्रयत्न नका. झाडं लागली तरी चालतील, कारण की तुम्ही या साईडला जाल तर इकडनं लँडस्लाईड होते बघा. असं जर पाय तुम्ही खाली ठेवला तर माती डिरेक्टली सरकते. तर तुम्ही जास्तीत जास्त लेफ्ट साईडनी जायचा प्रयत्न करा. तर आता आम्ही ह्या ट्रेलवरून आलो आणि इथे आल्यावरती आम्हाला हा असा व्ह्यू दिसतोय. वरती एकदम टोकावर बाले किल्ला होता. तर आता इथून आपण असे जाणार आहोत ह्या दिशेने संजीवनी माचीकडे. तर समोर जे आहे तिथे वरती मगाशी आपण त्या टोकाजवळ होतो, बाले किल्ला आहे तिथे. तर तिथूनच मगाशी मी ह्या लोकांना सांगितलेलं की इथे ना हा जो पार्ट आहे तो हत्तीच्या सोंडासारखा, म्हणजे हत्तीचा फेस दिसतो. जिथे माझा बोट आहे तिथे तुम्हाला आता दिसत असेल की नाही क्लिअरली तेवढं माहीत नाही, ते आता मला एडिटिंग करताना समजेल. ते जे आहे तिकडे हत्तीचं सोंड आणि कान प्रॉपर दिसतात. हे तिकडनं ह्या टोकाचं पण बरंच नाव आहे. समजलं तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर आता आपल्याला परत इथून असं जायचं आहे तिकडे संजीवनी माचीकडे. तर संजीवनी माचीला जाताना देखील आपल्याला इथे एक सदर लागले. ते पण एक पडक्या वाड्यासारखंच आहे. सदरचा अर्थ असा होतो की वरिष्ठ किंवा मुख्य लोक जे होते त्या वेळेचे, त्या लोकांसाठी तिथे एक वाडा होता राहण्याकरता. तर त्याचं नाव त्याला सदर बोलतात. तर आता आपण चाललो आहे अजून संजीवनी माचीकडे. बरंच डिस्टन्स आहे संजीवनी माची बाले किल्ल्यापासून. इथे पण कोणता तरी पॉईंट आहे, पण ते इथे काय बोर्ड वगैरे दिला नाही आहे. पॉईंट सारखंच दिसतंय ते, सर्कलमध्ये एकदम आहे कोपऱ्याला. तर कदाचित बुरुज पण असू शकतो जो आता ढसाळ झालेला आहे काळाच्या अवकाशामध्ये. इथे समोर एक पाण्याची टाकी दिसते, तिथे देखील एक बुरुज आहे आणि इकडनं एक द्वार आहे. तर त्या द्वारातून आपल्याला संजीवनी माचीकडे जायचं आहे. मावळ भागामध्ये राज्य विस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. इथे बोर्ड लावला आहे संजीवनी माची तटबंदी. तटबंदी म्हणजे जे कॉर्नरला तुम्हाला जे दिसत असेल, म्हणजे एक नॉर्मली कंपाऊंड जे बोलतात कॉर्नरचं, तर त्याला तटबंदी असं बोलतात. आणि इकडनं द्वार आहे, तर ह्या द्वारातून आता आपण खाली जाऊया. तोरणा जरी अभेद्य असला तरी बाले किल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बाले किल्ला तोरणा किल्ल्यापेक्षा मोठा आहे. आणि ही तटबंदी तुम्ही पाहू शकत असाल, तर ते बोर्ड जिथे लावलेलं ते हेच सांगण्यासाठी होता. ही पूर्ण तटबंदी आहे अशी, ती तुम्हाला पार तिथपर्यंत माचीपर्यंत दिसणार आहे. राजगडाकडे कोणत्याही बाजूनी येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते, एवढी सुरक्षितता होती. म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून शिवाजी महाराजांनी राजगडाची निवड केली. त्याच द्वाराच्या इथून आता आपण आलो आणि ही वरती पसरलेली तटबंदी, तिथे जे आहे वर ते डेहाळणी बुरुज आहे. बुरुजवरूनच तो आपल्याला हत्तीचा जो सोंडाचा आकार आहे तो प्रॉपर दिसतो. पण आपण आता बुरुज केला नाही आहे, कारण की आपल्याला संजीवनी माचीला अजून तिथपर्यंत जायचं आहे. आणि ऑलमोस्ट आता 3 वाजलेले आहेत, 3-3:30. आम्हाला खाली उतरून देखील परत जायचं आहे. तर इथे आपल्याला पुरातन असं जातं भेटलेलं आहे, ते पण ढसाळ अवस्थेतच आहे. अनेक वर्ष ओलांडून गेल्या कारणाने त्याची अवस्था आता पडतळ झालेली आहे. तर इथे देखील आपल्याला एक पाण्याचं टाकं सापडलं आहे.
आणि इथे बाजूला देखील एक तळ्यासारखं आहे. तर इथे पण एक अजून टाकी भेटली, तिकडे होत्या टाक्या आणि इथे पण लाईन कशा बऱ्याच टाक्या आहेत. हे पूर्ण असं दगडालाच कोरून पूर्ण आतमध्ये टाकी बनवलेली तुम्ही पाहू शकत असाल. असं नाही की हे कंपाऊंड वगैरे आहे, एकच रॉक आहे तो पूर्ण आणि त्यालाच पूर्ण त्या लोकांनी तासून पूर्ण टाकी निर्माण करण्यात आली आहे. अशी इथे पण एक टाकी आहे, पण ह्या टाक्या आता सध्या शेवाळ सगळं साचलेलं आहे कारण की वापरण्यात नसतं हे पाणी. ते कोण एवढे राहत पण आहेत गडावरती आता लोक. इथे खाली जायला माचीसाठी रस्ता आहे आणि इथे बुरुज आहे एक. पाण्याच्या टाक्या होत्या त्या इथे आहेत. तर इथे खाली आपण नंतर जाणार आहे आणि आधी इथे जाणार आहोत आपण. हा बुरुज पाहणार आहोत आधी. तर आता आपण आलो आहोत ह्या बुरुजावरती. इथे काय नाव तर लिहिलेलं नाही आहे, बोर्ड भेटत नाही आपल्याला. तर इकडनं हे बुरुजाचे तुम्ही आता पाहू शकत असाल. इथून अजून आपल्याला बरंच जायचं आहे त्या माचीवरती. तर इथे पण तसंच सेम आहे. तर या दरवाजातून आता आपण आलो आणि हा नॅरो रस्ता असा बाजूला ह्या पूर्ण भिंत आहे आणि ह्या बाजूला सगळी तटबंदी आहे आणि मधून आपल्याला चालायचं आहे. इथे आपल्याला असं ॲरो करून तोरणा लिहिलं आहे. तर कदाचित माझ्या मते इथून तोरणाचा व्ह्यू पॉईंट तरी असेल किंवा तोरणाला जायचा मार्ग असू शकतो, जे की ट्रेल करतात लोक. राजगड तोरणा राजगड असा. आणि तिथे आहे ती संजीवनी माची आणि हा आपण आता वरून बुरुज पाहिला तो. आणि इथे देखील काहीतरी लिहिलेलं आहे तोरणा, म्हणजे इथूनच तोरणाला जायचा मार्ग आहे. सरळ तोरणाला जातो, जो की आपण मागच्या व्हिडिओमध्ये तोरणाचा ब्लॉग बनवला आहे. आणि हा द्वार ओलांडून आपल्याला इथून तोरणाला जायचं आहे. तर आता आपण तोरणा न करता आपण डिरेक्टली जाणार आहोत. आपलं टार्गेट आहे ते संजीवनी माची. तर आपण असं रस्त्याने आलो आणि हा ट्रेल आहे आपल्या जायचा. ही बाजूला तटबंदी आणि हा बाजूला इथे तुम्ही पाहू शकत असाल मध्येच असा वाट आहे. ही पूर्ण असं प्रॉपर तुम्हाला दिसत असेल तर ही पूर्ण असं वाटच आहे अशी आतमधून. इथे तुम्ही पाहू शकत असाल, आता दिसतंय का माहीत नाही, मी झूम करून तुम्हाला दाखवतो. तर इथे ह्याच्यावर लिहिलेलं आहे संजीवनी माची चिलखती बुरुज नंबर 3. तर हा जो तुम्हाला दिसत असेल वे हा वाला, तर हा खालून रस्ता गेला आहे चिलखती बुरुजला, जो की इथून जाऊन असं इथून देखील एक समोर तुम्हाला दिसत असेल तर दरवाजा आहे. हा चिलखती बुरुजला आपल्याला दरवाजा घेऊन जातो. तर तुम्ही हे समोर पाहू शकत असाल. मगाशी तुम्हाला मी चिलखती बुरुजचा 3रा दरवाजा दाखवला आणि हा 4था दरवाजा आहे आणि इथून त्याचे एंट्रन्स आहे. तर खाली जायला भेटतंय का आपण आता पाहूया. आता चिलखती बुरुज क्रमांक 4 आणि हा त्याचा एंट्रन्स आहे. तर बरेच दिवसांपासून कोण गेला असेल की आत माहीत नाही, मी जाऊन पाहतोय. जेवढं होईल तेवढं आत जाईन मी. आतमध्ये कोणता प्राणी वगैरे पण असण्याची शक्यता आहे. नाही आहे कोणी. जाऊया आपण इथून. पूर्ण भुयारी मार्ग आहे आणि इथे हा मार्ग निघालेला आहे. तर हा चिलखती बुरुज क्रमांक 4 आणि तिकडे होता तो चिलखती बुरुज क्रमांक 3 आणि हा असा हा व्ह्यू आहे इथून पूर्ण. आणि तो आहे ती सुवेळा माची आहे. तिकडे आपल्याला जायला भेटलं नाही कारण की आम्हाला खूप वेळ कमी पडला. आम्ही 9ला ट्रेक चालू केला. जर तुम्हाला पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करायचा असेल राजगड, तर तुम्हाला सकाळी कमीत कमी 6, 5:30, 6ला तरी ट्रेक करायला चालू करायचं आहे. किंवा रात्री तुम्ही वर येऊन जरी टेंट वगैरे बांधून राहिला तरी मग होऊ शकतो तुमचा एक्सप्लोअर सकाळी लवकर उठून. तर आता आपण परत जाऊया आणि संजीवनी माची पाहूया. जसं आलो तसंच जाणार आहोत आपण आता परत. चिलखती बुरुज इथे खाली होता आणि इथून देखील आपल्याला इथे देखील एक द्वार दिसतोय कुठेतरी जायला. ते बोर्ड होता पण तो आता पूर्णपणे नष्ट झालेला आहे. इथे पण एक वाट आहे जायला, तर ही कुठे जाते आपल्याला माहित नाहीये. आणि इथे पण आहे. तर किल्ला बराच एक्सप्लोअर करायला आणि आमच्याकडे वेळाची खूप कमतरता आहे. त्यामुळे आता आम्ही इथे बघणार संजीवनी माची आणि जाणार आहोत सरळ तिकडे. इथे बाकीचे आमचे फ्रेंड्स थांबले आहेत. मोस्ट आपण संजीवनी माचीच्या इथे पोहोचलेलो आहे आणि इथे आपला ग्रुप वाट पाहत आहे.
बालेकिल्ला सर्वात उंच असून त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 1394 मीटर आहे. इथे सगळे येऊन बसलेले आहेत ऑलरेडी. आहे संजीवनी माची आणि हा ध्वज. शिवतीर्थ रायगड श्री शिवछत्रपतींच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो, तर दुर्गराज राजगड त्यांचा महत्वाकांक्षेची उंची दाखवतो. आणि इथे एक होल आहे, तर मग काय आहे हे काय आयडिया नाही मला तरी. तर आता आपण संजीवनी माचीवर आहे आणि तुम्ही माझ्या पाठी व्ह्यू पाहू शकत असाल पूर्ण. आणि खाली देखील एक इथे दिसत असेल तर इथे खाली देखील एक बुरुज आहे, चिलखती बुरुज असावा माझ्या मते. इथून पाठून पण एक पायवाट गेली आहे, तर कोणाला माहीत असेल ही पायवाट कुठली आहे, कुठल्या किल्ल्याला किंवा कुठे जाते नक्की कमेंट करून सांगावे. संजीवनी माचीवरून परतताना आपल्याला इथे कसं पडलेलं बोर्ड दिसतंय ज्याच्यावरती व्याघ्रमुख लिहिलंय. आम्ही इथे आजूबाजूला पाहिलं, हा दगड जो आहे हा व्याघ्रमुख म्हणजे वाघाच्या मुखाचा असा दगड आहे, त्यामुळे त्याचं नाव असं व्याघ्रमुख ठेवलेलं आहे. ते पण अजून एक दिसलंय, ते पण काळाच्या अवकाशात ते बॅनरवरचं पण लिहिलेलं गेलंय, पण एकदम धुळकट दिसतंय. तुम्हाला दिसत असेल तर चिलखती बुरुज क्रमांक 8. तर इकडनं आपला मित्र जातोय खाली, आपण पण त्याच्या पाठी जातोय. इथून आम्ही आता खाली उतरून पाहत आहोत काय आहे ते. खूप कठीण असे पायऱ्या आहेत कारण की स्लोप आहे, तर पाय सटकण्याचे खूप चान्सेस आहेत. बाबा किती छोटा दरवाजा आणि हा एक अगदी छोटासा दरवाजा. अच्छा, अरे यार इथे तेल टाकणार, इथून तेल टाकायसाठी. आणि हा चिलखती बुरुज क्रमांक 8. तर फोर्ट एक्सप्लोअर करून आता झालेला आहे आणि आम्ही आता खाली आलेलो आहे. तर सुवेळा माची हे आमचं राहून गेलं कारण की बराच टाईमच्याकडे कमी उरलेला आणि खूप मोठा किल्ला हा. जर आम्ही सुवेळा माचीला गेलो असतो तर आम्हाला बराच वेळ लागला असता. तुम्हाला इथे यायचं असेल तर नाईटला इथेच कुठेतरी कॅम्पिंग करा किंवा स्टे करा आणि इथूनच तुम्ही सकाळी लवकर 5:30-6ला चालू करा किल्ला चढायला. तर तुमचा पूर्ण फोर्ट एक्सप्लोअर करून होईल सकाळपर्यंत. आणि कमीत कमी 5 लिटर तरी पाणी कॅरी करा इथे ह्या फोर्टसाठी, कारण की बरंच तुम्हाला फिरायचं इकडे तिकडे. जेवढं होईल तेवढं आम्ही एक्सप्लोअर केलं. सुवेळा माची आमची राहिली, ती कधी आता टाईम भेटेल तेव्हा आम्ही करू एक्सप्लोअर. तर व्हिडिओ कसा हां ही नाही येणार आहे तिकडे, आलो तर मी येईन. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नाही केलं असेल त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आम्ही व्हिडिओ जे अपलोड करू त्या सहज भेटून जाईल. तर भेटू एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.